बापाचे, पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावी आमेन. समयाच्या भडव्यांवर एक बरी खबर हाडली आणि पवित्र आत्म्यावर बेटी गर्भेत झाली. नमान मरिये तुम कृपेन भरले सुमी तुझ्या सुभा असा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवान मरिये देवाच्या माये आम्हा पापियांसाठी विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. आबळे सोम्याची साखर तुझ्या शब्दाप्रमाणे बजेट जाऊ. नमान मरिये कृपेन भरले सुमी तुझ्या सुभा असा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवान मरिये देवाच्या माये आम्हा पापियांसाठी विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. आणि देवाचो पूत मनीस जालो आणि आमच्यामध्ये जियलो. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुभा असा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवान मरिये देवाच्या माये आम्हा पापियांसाठी विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. भाग्यवंती देवाची माये आम्हापासून विनंती कर. ख्रिस्ताच्या बसवण्या कमी पाऊस आमच्या खातीर माग्या ये सम्या भडव्यान बरी खबर तुझ्या पुतान ख्रिस्तान वंशातून घेतले आम्ही जाणा कष्ट आणि कुसोराच्या आनंदात आम्ही पावशे तुझी कृपा आमच्या अंतस्करणाने आज ख्रिस्त आमच्या सोम्यामध्ये पाहता आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या आमेन. देवा गेल्या भडव्या आमेन. कृष्ण सुविशेष आणि निरंतर प्रकाशाचे श्रेष्ठ भडव्या सा मी गेली आमच्या जुजात आमका संभाळ देवसराच्या खोटापणाचे आणि पासांचे आड आमका आधार दे सुमी देव तंका फरमान देव मागता आणि तू ये सर्गा वयल्या पूजेच्या कुवारा आत्मे विबाडून संसार विस्तारला से आणि त्याच्या हरा खोट्या देवाची पदवी आमेन. आमच्या बापा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे राज आमका येव तुझी खुशी जशी सरगार जाता तशीच या संसारान जाव. आमचं दिसपट्ट नमान मरिये कृपेन भरले सुमी तुझे सुव्यासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू. नमान मरिये कृपेन भरले सुमी तुझे सुव्यासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू. भगवान मरिये देवाच्या माये आम्हा पापियांसाठी विनंती कर. नमान मरिये कृपेन भरले सुमी तुझे सुव्यासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू. भगवान मरिये देवाच्या माये आम्हा पापियांसाठी विनंती कर आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या जसं आधी तसं आता आणि सदा सर्वत्र आमेन. सगळ्या मी सांगता मिळून थोडो वेळ त्या सोम्याची स्तुती करूया. हालेलुया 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 Hallelujah, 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 hallelujah,
Hallelujah, hallelujah, hallelujah, hallelujah, hallelujah, hallelujah. Stuti tuka, stuti tuka, stuti tuka, stuti tuka, stuti tuka, Jesu. Shira la bara di bara, shira la bara bara di gira bara di bara, shira la bara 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 bara. Somiया Jesu, या घडी तुझे भाऊ पवित्र आम्हाला रगत विश्वासान या घडी आम्ही मागून घेत आहोत सोमिया. आमचे या मागण्या जमतेचे, या मागण्या जमतेचे हजर असल्या हर एकल्यांचे, आमच्या कुटुंबातल्या हर एका सगळ्यांचे, आम्ही असले ते सुवातेचे, या घराच्या, या मागण्याच्या कुडाच्या कनुषाने तुझे भाऊ पवित्र अमोल रगत आम्ही विश्वासान मागवून घेतो सोमिया. तुझ्या अमोल रक्ता सकत असा, तुझ्या अमोल रक्ता पदवी असा, तुझ्या अमोल रक्ता सुटका आम्ही विश्वास सोमिया. त्यास अमोल एक रक्ताच्या पदवी, त्यास अमोल रक्ताच्या बळात या घडी हे जे किती तुझ्या विरोध येता, जे किती तुझ्या राजा विरोध येता, जे किती तुझ्या कुशेचे नाही झाले आमचे ते या मागण्याच्या बितराईला सगळे या सगळे तुझ्या आमले रक्तन बांधून तुझ्या कुर्सामुळे पडत सोम्या. तुझ्या दैविक सकत वळण दे सोम्या. शियाराला बरा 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 हालेलुया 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 घट्ट त्याला स्तुती करूया, कंटिन्यू स्तुती करूया. हालेलुया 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 रियर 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 महिमा वैशी के नाम में महिमा समर्पण देऊन स्तुती करूया, समर्पण देऊन स्तुती करूया. हालेलुया हालेलुया हालेलुया. जेजू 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 रियर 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 देव सोम्या तुझे उत्तर, देव सोम्या तुझे उत्तर. सोम्या जेजू हाव नाही, सोम्या जेजू तू ये जमा टेक ओव्हर कर सोम्या. धाड तुझ्या दैविकत्म्या सोम्या जेजू हाव नाही सोम्या. तू सलवर सोम्या जेजू हाव बगलेन रावता सोम्या जेजू. तू सलवर सोम्या जेजू हाव सकल देवता सोम्या. तू वैर सर सोम्या, तुका ऊस उभारता सोम्या जेजू. हालेलुया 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 पदवी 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 हालेलुया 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 Hallelujah, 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 hallelujah. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Argan Jesus. Argan Jesus. Argan Jesus. Hallelujah. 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 Sudi duka. Sudi duka. Sudi duka. Sudi duka Jesus. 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 Hallelujah. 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 Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Hallelujah. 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 Hallelujah, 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 hallelujah. Thank you, Jesus. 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 Hallelujah, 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 hallelujah. Jesus. Psalm 106 verses 4. तुझे पर जैसो तू मोक करताय त्या मोगाक लागून म्हजो उडास कर. सर्वेस्परा मुजेशी ये आणि म्हाका आदार दे. घडीभर आमचे दोळे आमी धांपया. आज ह्या उतरान आमी मागया सोम्या जेसू तुझे पर जेसो तू मोग करताय. तुवें सांगलाय तुमी म्हजी पर्ज जातल्यात, हांव तुमचो देव जातलो. हांव तुमचो देव जातलो. सोम्या आमी तुजी पर्जा, तुझ्या सर्वच्यो शेळयो मी जावन आसा. आणि तो बरो गवळी जावन आसा सोम्या. सोम्या तुझ्या हजरपणात आमी येवचे बारीस कुशेचे विषय सोम्या जेसू. हर एका दिसा तू आमकां मेळोवंक येताय ह्या मागण्या जमतेन. सोम्या ही कितले वर्ते भाग आमचे सोम्या जेजू. त्या तुझ्या मोगाक लागून आज यो मंगळाराचो दीस
आम्ही तुझ्या हातान भेटून दिता. सोम्या आज आमका आधार दिवंक ये. आमचे लागी तू ये. आमका घटाई दिवंक ये. आमका सकत दिवंक ये. आमका भलायकी दिवंक ये. आमका सुटका दिवंक ये. आमचे जिवीत तुझ्या मोगान भरूंक ये. ये सोम्या जेसू. ये जेसू. जेसू. हालेलुया. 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 जेसू. हालेलुया. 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 यशियारला bara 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 bara. हालेलुया. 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 जेसू. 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 Hallelujah, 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 Jesus. आयसो दुसरो दीस मंगळाराचो दीस. कालच्या दिसा अनाउन्स केले. सोम्यान आमच्या एका मागण्याच्या संध्याक दिल्ले ती मेसेज हेनरी म्हणल्या भावापासून हेनरी भाव. कालच्या दिसा ब्रदर प्रकाशाचे सकाळीचे मागण्यात दिल्ले सगळे देवाचे उत्तर काल तावन 7 दिसा म्हणशे आज तावन आणि 6 दीस कंटिन्यू रिपीट करून जेजू सांगते असा. त्या उतरांनी सकत असा. त्या उतरा मुखांतर जेजू तुझ्या जिवितांत अजाप करता. दुसरे या ऑनलाईन जॉईन जावचे सगळे सोम्याश येता. एक मट्टवो उपास करो. मट्टवो उपास कर. स्पेशली एका व्यक्ती खातीर मागो. फिलिपियन्स 4:13 रिपीट कर. जाता जाल्यार विशेष सरान आमच्या हेनरी म्हणल्यार त्या भावापासून विशेष सरान या मुखल्या आणि मुखले 6 दीस कंटिन्यू मागो. सोम्याश येता. आज कालच्या दिसा त्या जाणांनी फास्टिंग कर त्या एका व्यक्तीपासून मागला. आजच्या दिसा परत तुम्ही कोण फास्टिंग करतात तुमची नावां धाडून दिया. कित्याक म्हळ्यार तुमचे पासून आम्ही मागता. तुमचे पासून आम्ही मागता. कोण फास्टिंग करतात तुमचे पासून आम्ही स्पेशली मागता. अर्घा तुका जेसू. ओग्लाक तुका जेसू. महिमा तुका जेसू. वंदन तुका जेसू. स्तुती तुका जेसू. आराधना तुका जेसू. as Luke 17:13 जेजू मेस्त्री आमची काकूळत कर. जेजू मेस्त्री आमची काकूळत कर. आज पासही कर. जेजू मेस्त्री आमची काकूळत कर. हे उत्तर क्लेम कर. विषयी जर माग्या. देवाचे उत्तर म्हणता लुका सोवांचेर 17 अध्याय 13 वोट थंयसर 17 अध्यायान देवाचे उत्तर म्हणता कशे ते 10 कोटकार जेजूक सोदून आयले. ते 10 कोटकार जेजूक सोदून आयले आणि उलो मरी लागले. जेजू दाविदाच्या पुता. जेजू मेस्त्री आमची काकूळत कर. जेजू मेस्त्री आमची काकूळत कर म्हणून भूक मरी लागले. आणि जेजून तांकां ऐकल. जेजू ताका ऐकले. त्याच जेजूक आम्ही उलो मारया. जेजू मेस्त्री आमची काकूळत कर म्हणून उलो मारया त्या सोम्याक. आज विशेष सरान या पहिल्या कणात समर्पण दिवन आमचे जिवीत मागया आम्ही. भोव मोगळा सोम्या जेजू
ते 10 खोडकार तुझे लागी आयले सुम्या. ते तुका सोदून आयले. जावंक पुरो ते 10 खोडकार कितलेशा दिसांतावन तुझे खातीर त्या एरियांत त्या जाग्यांनी राखून आसले जावं पुरो. केदाळा ह्यो मेस्त्री येतलो म्हणून. केदाळा आमकां या पिडेतावन सोडोवचो सोडवणदार येतलो म्हणून राखून आसले. दोळे वळून गेले जाल्यार ताणी धैर्य साडवना. देखून जेजू आयल्या तक्षण ताणी ताची वळख धरली. ते धांवून आयले. पयस जावन म्हणाले, जेजू मेस्त्री आमची काकूळट कर. भोव मोगळा सुम्या, आज आम्ही हर एका दिसा तुझ्या पासून राखून आसा सुम्या. हर एका दिसा तुझ्या हजरपणांत येऊक आम्ही राखून आसा सुम्या. सुम्या, हर एका दिसा तुवें आमकां आपली जय म्हणून आम्ही राखून आसा सुम्या. जेजू, आज या मंगळाराच्या दिसा आज आम्ही परत मागता सुम्या. जेजू मेस्त्री आमची काकूळट कर म्हणून परतून मागता. आज या मंगळाराच्या दिसा तुझी आशीर्वाद आमची दवय. आमच्या जिवितात असल्या हर एक कोणे पण पयस कर. हर एकच काय पयस कर. तुझे दैविक सगत आयचे जा आम्ही अनुभव करपा लागय. जावंक पुरो त्या 10 जण खोडकारांक तांच्या कुडीक तांच्या कातीक खोड लागले. जावंक पुरो आमच्या आत्म्याक पातक म्हणलें खोड लागला. आणि हाचे वखद केवळ तुझी काकूळ जावन आसा. तुझे अमोलेक रगत जावन आसा. त्या रगतान आमचे जिवीत, आमचे आत्मिक जिवीत नितळ कर, शुद्ध कर, पवित्र कर. जेजू तुझ्या पवित्र आणि बळवून नावान मागता. आमेन, आमेन, आमेन. सांगाता म्हणून 10 पावटी लूक 17:13 जेजू मेस्त्री आमची काकूळट कर म्हणून 10 पावटी घट्ट तळा उसारिया. जेजू मेस्त्री आमची काकूळट कर. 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 नमान मरिये कृपेन भरले सोमे तुझे सुवे आसा. स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. बगेन मरिये देवाच्या माये आम्हा पापियांसाठी कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार. बाप्पा तुझ्या हातान भेटवून दिता. बाप्पा आज विशेष सरान कितले जण तांचे खुद्दाचे गरज जाय म्हणून मागून असतात. बड्याशा घरा रावून असतात. बाप्पा समर्पिता कितले जण तांचो जागो सेल करून ट्राय करनासतात. सेल जातात ना. कितले जणांचे जाग्याचे केस चलून आसा. सम्या तुझ्या हातान भेटून दिता. कितले जण घर भड्याक दिला. बड्याचे ग्राहक भाडे दितात ना. जावंक पुरो फॉर्जरी कर घर तांच्या नावार कणकान गेला. सम्या त्या तुझ्या भुरग्यांचे समर्पिता. सम्या काकूळट कर. मन परिवर्तन कर. सम्या जेसू कितले जण या दिसांनी बड्याच्या घरात जाल्ले. बड्याच्या घरात घर सोडणं सोजे म्हणून सांगला. सम्या तांची काकूळट कर. तांचे पासून ती एक वाट उक्ती कर. आयजाया 45:2 हांवूच तुमच्या मुखल्यान वेतलो आणि पर्वत समतल करतलो. हांवूच तुमच्या मुखल्यान येतलो म्हणून सांगलाय. सम्या तूच आमच्या मुखल्यान येवन सोदय. आज या लायनीर कितली जण असल्या समस्येने असतात. सम्या तूच तांच्या मुखल्यान वच.
कितल्या जणांनी घर बांधूंक सुरू केला, त्या घर बांधूंक कितें अडखळ आयल्यात, समस्या आयल्यात, सुम्या तुझ्या हातान समर्पण येता. तूंच तांच्या मुखल्यान वच सुम्यान जेजू. तूंच तांच्या मुखल्यान वच सुम्यान जेजू. सगळे पर्वत समतल कर सुम्यान जेजू. तांचे मुखार आयिल्ले अडखळेचे हर एक पर्वत समतल कर सुम्यान जेजू. समतल कर सुम्यान जेजू. तुझ्या पवित्र आणि बळवंत नावान मागता. आमेन, आमेन, आमेन. लूक 17:13. जेजू मेस्त्री आमची काकूळट कर. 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 जेजू मेस्त्री आमची काकूळट जेजू मेस्त्री आमची आमची काकूळट कर. जेजू मेस्त्री आमची काकूळट जेजू मेस्त्री आमची काकूळट कर. नमान मरिये कृपेन भरले समृद्धी सुवासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवान मरिये देवाच्या माया मापिया खाती विनंती करता नेमच्या मनाच्या कळे रमे पाठीच्या लेफ्ट साइडीक वयल्या भागांत एका जाग्यार खातीक जावंक पुरो बर्न जाला, खुलोप आसा, या तेदना बर्निंग सेन्सेशन आसा. जेजू त्या व्यक्तीक या घडये आपण आसा विशेष तरान माग्या हर एका पिडेस्तांक समर्पण दिवन भोव मोगाळ बापा, कितली पिडेस्तां आमच्या मध्ये आसात, कितली पिडेस्तां हॉस्पिटलांनी आसात, कितले जना घरांनी आसात, हॉस्पिटलाक वचूंक पयशे नात जावंक पुरो, कितले जना कॅन्सर लास्ट स्टेजीर आसात. सम्या कितले जना डॉक्टरान सांगला जायना म्हणून मेडिसिन काम करतात ना. सम्या जेजू त्या हर एका तुझ्या भुरग्यांक समर्पिता. माथ्याच्या केसांतल्यान पांयाच्या नक्षपर्यंत विंगड पिडेन कष्ट आसात त्या भुरग्यांक समर्पिता. ल्हानशे भुरगीं हॉस्पिटलांत एडमिट आसात, तांच्या कुडीन थंयसर ट्यूब घाल्यात. सुम्या त्या भुरग्यांची आवय बापूय रोडवर आसात, तांकां ते पळोवंक जायना. तू मोगाळ देव नाही गे सम्या, तू काकुळदार नाही गे सम्या. जेजू स्पर्श कर. पॅनक्रियास समस्येन कष्टांच्या भावपणे जेजू आफोड सम्या. जेजू हार्टाच्या समस्या असल्या भावपणे सम्या आफोड सम्या. जेजू स्पर्श कर सम्या. जेजू स्पर्श कर सम्या. जेजू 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 कितले जाणा सिरियस आसतात सम्या. जेजू तांकां समरस समोर तुझ्या समर्पित सम्या. जेजू वर्सा मेडिसिन घेवन आसात, लंप जाला सम्या. जेजूच्या समर्पिता. गांठी दुख आसात सम्या, दिंबी मोडोवंक जायना सम्या, सारखे चलोवंक जायना, सड्ड वेळ बसोवंक जायना. जेजू त्या हर एका तुझ्या भुरग्यांक समर्पित सम्या. हात लाय दोळ्यांनी उदाक देऊन ता सम्या. जेजू त्या व्यक्तीक या घडये तू स्पर्श कर सम्या. जेजू तुझी गुण कचे सकत त्या व्यक्तीचेर या घडये देवन येऊ दे सम्या. जेजू देवन येऊ दे सम्या. जेजू देवन येऊ दे सम्या. जेजू लेफ्ट पायाच्या अँकला लागीं फाटल्यान चिरल्ल्या परी जाला दूख आसा. जेजू त्या व्यक्तीक आपण आसा सम्या. जेजू सम्या अर्गाद का सम्या. जेजू कितले जणांचे पाय सुजल्या सम्या, स्वेलिंग जाला सम्या. जेजू पायांत उदक भरला. जेजू आपोड सम्या. जेजू आपोड सम्या. जेजू कितले जणांक स्टमक अपसेट जाता सम्या. जेजू समर्पिता. ऍसिडिटी इश्यूज, अल्सर, किडनी प्रॉब्लेम, PCOD प्रॉब्लेम सम्या. जेजू तांकां स्पर्श कर. जेजू तुझ्या पवित्र आणि बळवंत नावान मागता सम्या. आमेन, आमेन, आमेन.
लूक 17:13 दापटी सांगाता मला रिपीट करूया. लूक 17:13 जेजू मेस्त्री आमची काकूट कर. लूक 17:13 जेजू मेस्त्री आमची काकूट कर. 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 जेजू काकूट कर. जेजू मेस्त्री आमची काकूट कर. जेजू मेस्त्री आमची काकूट कर. जेजू मेस्त्री आमची काकूट कर. नमान मरिये कृपेन भरले समोर जेसू वयाचा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. सुम्या जेसू तुझ्या तन भेटून दिता हर एक फायनान्शियल प्रॉब्लेम, कामाचे प्रॉब्लेम, विजाचे प्रॉब्लेम हर एक भाव पडतो हातला. कितले जणांची या दिसांनी इंटरव्ह्यू असा, कितले जणांक गॅस दिसता कितले कामात काण सुबाळ तेमचो काम ना. फायनान्शियल सिच्युएशन दिसान दीस कष्ट ते असतात. कुटुंब सांभाळूंक कष्ट असतात. भुरग्यांचे एक्झाम एक फीस भरूंक जाय कष्ट नसतात. स्कॉलरशिपाक पैसे समजत येत ना. सुम्या जेजू त्या तुझ्या भुरग्यांची काकूट कर. कितले जणांची विजा एजंटान आज घालता फाल्यां घालता, आज घालता फाल्यां घालता म्हणून आज राखयता आसात सुम्या जेजू समर्पिता. कितले जण ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड, कॅनडा, US, UK विंगड जाग्यार ट्राय करनासत, गल्फाक ट्राय करनासत. तांचे सगळे अप्लिकेशन तुझ्या हातात समर्पित. जेजू हात लाय, जेजू हात लाय. कितली युवा जण काम नसताना कष्ट नसता तांची तुझी काकूट दाखय. जेजूच्या पवित्र आणि बळवून नावान मागता. आमेन आमेन आमेन. लूक 17:13 सांगा मला रिपीट करूया. जेजू मेस्त्री आमची काकूट कर. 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 नमान मरिये कृपेन भरले समृद्ध सवय असा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. या क्रेच्या कणात जप झाला आम्ही दिंबीर पडया हर एक आमच्या गरजो त्या समयाच्या ताण भेटून देऊया. आमची कुटुंबा समर्पण देऊया. सुम्या जेजू आमची कुटुंबा तुझ्या समर्पित तुझ्या मघान भर हर एक मिसंडरस्टँडिंग पैस कर. जेजू तू समाधान सुद्धा थर जाऊन असाय. जेजू हर एक पोटी तुझे सांगलाय समाधान तुमका, समाधान तुमका, शांती तुमका. शांती सुद्धा थारतो, शांती सुख वारतो. सुम्या आज आमच्या कुटुंबाने शांती समाधान आणणे. सुम्या समर्पिता कितल्या कुटुंबाने जाऊन पुरो कोणी असत असा, कोणी एकांच्या एडिक्शनात संपडला, कोणी एकांच्या वाईट संबंधात सापडला. सुम्या तांका तुझ्या हातात समर्पिता. कोणी वाईट इष्टाका त्या संपडला सुम्या. सुम्या तांका हात लाय. सुम्या कोण घर सोडून गेला सुम्या जेजू आज ते खंय आसात म्हणून कळीत ना. जेजू तांका पाठी आणणे. सुम्या पाठी आणणे. कितले जना घरात जाऊन गेल्ले, परगावा काम करून गेल्ले, जाऊन पुरो तांका थंयसर ट्रॅव्हल बॅन केला, घरा वचोंक जायना. जाऊन पुरो कितलीशी वर्सां जाली घरा वचनासतना, कुटुंबाच्यान पळयनासतना, तांच्या खुद्दाच्या भुरग्यांक मेळनासतना सुम्या जेजू हात लाय. आपोड तांका सुम्या, आपोड तांका तांचे जिवीत बदलो दे सुम्या. सिच्युएशन बदलो दे सुम्या जेजू. कितले जणांचे कोर्टान केस चलोवन आसा, शोनान केस चलोवन आसा. सुम्या तांकां तुवें आतां समर्पित सुम्या जेजू. सुम्या आमच्या भुरग्यांक तुवें आतां समर्पिता. एक वायट बेडयता सांगातपण वायट सांगातपण येता सुटका लाभय. तांच्या शिकपाचे फुडाराचेर आशिर्वाद घाल. कितले जाणां सैरीक सत्य आसात बरी सैरीक तांकां तूं फावो कर सुम्या.
जेजू कितले युवा जण सोम्यान जेजू परगांवांत आसात, सोम्यान जेजू सारके तांकां पळयतली कोणी ना, गाईड करतली कोणी ना, आज वायट संगातपणाक वायट वाटेन वयतले आसात, तांची काकूळट कर सोम्या, तांची काकूळट कर. जेजू कितली युवा जणां आज मिसाक वचनात, मागण्याक वचनात, कुंभसार कितल्योशो वर्सां जालीं, तांची काकूळट कर, काकूळट कर. कितली कुटुंबांनी भुरगीं आवय बापायक मान दिनात, आवय बापायक लेखिनात. सोम्यान जेजू कितल्या कुटुंबान आवय बापय भुरग्यांमध्ये संबंध समाना, कन्फ्युजन आसा, सगळे कन्फ्युजन आसा तो स्पिरिट जेजू तुझ्या क्रुसा मळा वचून पडो दी. समाधानाचो स्पिरिट, मोगाचो स्पिरिट तांचे थंय रास करून दी, रास करून दी. सोम्या तुझ्या हातान भेटून दिता आमच्या आख्खी पयस आमच्या भाऊ भगिन पाप सेबाक सगळ्या बिस्पान काडिना याजकी भाव धरबणी सगळे भाव बणे सगळ्या धर्म बणी लायकांक सगळे मिशनरी सगळे रिट्रीट सेंटर सेमिनरीज कॉवेंता तुझ्या हातान भेटून दिता. सोम्या जेजू भेटून दिता विशेष ब्रदर प्रकाशाक सगळे ताची जमत आमची ही मग्न जमत विशेष भेटून दिता. सोम्या तुझ्या पवित्रत्म्यान भर सलय आमकां या जमतीक कितले पुरा गरज आसा तुका सगळ्यांक कळीत आसा. सोम्या जेजू या जमतीक कितले ना हर एका दिसा जॉइन जाता, युट्यूबाचेर या झूमाचेर जॉइन जातात, तांकां तुझ्या आशिर्वादाने भर, कृपेन भर, तुझ्या पदवेन भर, हर एक तांच्या उणेपण पयस कर. आशिर्वादा ती आयच्या दिसा अनुभव करून दी. जेजूच्या नांवान मागता. आमेन, आमेन, आमेन. लूक 17:30 सगळी सांगात म्हणून जर सगळी तुमचो माईक एक घडी पर अनम्यूट करया या आखरे चकणात जाता जाल्यार माईक अनम्यूट करया. कोणाक तकलेच्या फाटल्या सायडीन कटीन दूख आसा पडता, लेफ्ट राईट कानाकडे फाटल्या सायडीन तकलेक दूख आसा, जेजू त्या व्यक्तीक आपण आसा, जेजू त्या व्यक्तीक आपण आसा. जाताला सगळी तुमचो माईक अनम्यूट करया क्रियेशकना सांगाता म्हणून घट्ट तळ्यान आम्ही म्हणया जेजू मेस्त्री आमची काकूळ कर, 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 जेजू मेस्त्री आमची काकूळ कर. नमान मरिये कृपेन भरले तुम्ही तुझे सगळे आसा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. देवंती मरिये देवाचे माये आमच्या खातीर विनंती कर आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. हालेलुया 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 Stella Pinto, Lily Furtado, Maria Souza, Irene Rego, Vincent, Anita, Cesar Marta, Poisson Jobsoto, Indian Mascarenas, Lawrence Fernandez, Kirin Fernandez, Devacya Samapita, Anarita Coutinho, Michael, Deva, Betonta, Tadasha Malaya Brianka, Shetana Hat, त्याच्या सुद्धा पायाचे नक्षप खुर्च्या एक क्षणी तुझे भोग पवित्र अमल रक्त वळण येऊ एक कसा जेजूच्या नावात तुझ्या नावान पैस जाऊ दे. स्पर्श कर सदाशिव मिळ्या भावाक स्पर्श कर कोणाक एका व्यक्तीक गोमट्याच्या पाटल्या सायडीन मध्ये प्रांत दुख असा जेजू त्या व्यक्तीक आपण असा हाड एक हाड दुख असा मधल्या हाड दुख असा जेजू त्या व्यक्तीक याकडे स्पर्श करण्याचा आपण असा रॉड्रिगस अंजली संतोष जूलियट लक्ष्मा नुवाज लीना मेनवी शरल सोनल तेरेजा अरुण मरिया डाइना हॅडली डॉमिनिक मार्गरेट रिस्टन
Milburn, Thank you, Jesus, Hilda, for God, Jacinta, Almighty. Genesia, Jisher, Yes, Cinderella, Lord. James, Thank you, Lord. Kishore, Thank Vida, you, Calvin, Lord. Thank you, Kathleen, Lord. Larissa, Joyce, Thank you, Ligori, Lord. Jyoti, Thank you, Lord. Lena, Thank you, Lord Jesus. Lidwin, Thank you, Valerian, Jesus. Sonal, Admin, Leticia, Melba, Nancy Dessa, Nancy Lobo, Pradeep Menezes, Tista, Paveen John, Kirill Lobo, Veronica Castellano, Ina Sams, Anil, Savita, Gloria, Vita, Rina, Arun, Teresa, Kashmiri, Shavek, देवा कितले जण या मागण्या जमा या पिटिशन गला या ग्रुपात पिटिशन गला या आमका फोन कर पिटिशन मागोंक सांगला तशेंच विशेष तुझ्या आशीर्वादाने आयचे दिसा कितले जण फास्टिंग करणं हेनरी म्हणलं भावापासून कंच्या एका भावापासून मागून असतात विशेष तांका तुझ्या पवित्र प्रेमावर हर एक त्यांच्या जीवितातले अडचण पयस जाऊन दे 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 जेजूच्या नावात आयचे तुझे महिमा ती देखो देखो आयचे भायर भितर राखणी सांभाळ कितल्यान सर्जरी आसा कितल्यान इंटरव्यू आसा कितल्यान पयले पाटी बिझनेस करना आसात कितल्यान पैनर वेच्चे आसात कितल्यांचे ब्लड रिपोर्ट या खंयचो रिपोर्ट येवंच आसा एक्सरे रिपोर्ट येवंच आसा पेट स्कॅन रिपोर्ट येवंच आसा कितल्यान किमो आसा देवा हर एक तुझ्या भुरग्यांक तो हात लाय जेजूच्या पवित्र आणि बळवंत नांवान मागता सोम्या जेजू मागता सोम्या फाल्यांच्या दिसा या मागण्या जॉइन जाता हर एकल्या विषय येतना या मागण्या जॉइन जावचे पयलेच आशीर्वादाने तुझी कृपा वाळी तांच्या जिवितांत जेजूच्या पवित्र बळवंत नांवान मागता आमेन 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 नमान मरिये कृपेन भरले सुमती सुव्यास स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशचे फळ जेजू भगवंती मरिये देवाच्या माये आमोप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. सवाळ जना कितले जणांक सोम्यान पडला विंगड बेस हवा दिल्यांत या शुक्रारा या 16 तारखेर ही जमत मॉर्निंग मनाची जमत सुरू जावन 3 वर्सां भरती जातात तुमच्या जिवितान या जमती मुखांतर देवान कितें बरेपण केला तुम्ही एक मटवे व्हिडिओ करणं आमका दंडिया विशेष तरान या जमतीच्या हर एका गरजा बसत तुम्ही मागा तसेच या जमतीचे लिंक युट्यूबात लिंक हर एका दिसा आसा तुम्ही हेरांक तुम्ही धडा या जमतीच्या सगळ्या आमच्या टीम मेंबरापासून तुम्ही सगळी मागा आम्ही सगळे एक टीम जावन असो आमका देवान सांगात हाडला ता देखून हर एकल्यापासून मागा फाल्यां बुधवार राती चेन इंटरसेशन आसा आमचे सुमार जाण भाऊ भयणी घरात बसून तांच्याच जाग्यार बसून तांच्याच घरा बसून तांणी एक वेळ थारायला त्या वेळार तांच्या घरा बसून ती मागतात तुमकां कोणाय की चेन इंटरसेशनाक जॉइन जावंक जाय तुमचे नाव आमकां धाडा आणि खंयच्या वेळार तुमकां इंटरसेशना बसूंक जाय अर्ध घंटो 1 घंटो नो प्रॉब्लेम तशेंच कोणाक तुमकां टेस्टमनी धाडूंक आसा पिटिशनां धाडूंक आसा तर 9900332411 या नंबराक तुम्ही दिया विशेष तरान येवच्या आयतारा तावन ब्रदर प्रकाशान ताच्या मागण्यांत अनाउन्स केला ताबोर 3 दिसाची रिट्रीट आसा गोंयांत तावन बसांचे अरेंजमेंट आसा तुम्ही कोण गोंया आसात 3 दीस 5 दीस वतात बसा सुम्याच्या हजरपणान बसा आणि मागा देवाचे उत्तर थंयसर आयकताना तुमच्या जिवितांत अजापा घडतात तशेंच आयचो दीस देव तुमकां आशीर्वादांनी बेसावांनी आणि कृपेन बरोवन दी प्रेज द लॉर्ड गॉड ब्लेस यू Praise the Lord, brother. God bless you, brother. Praise the Lord.